आलस्याक सोणु तुम्ही कर्म धीर जय्याय सत्य धर्म पालनान स्वीय कर्म कराय छिन्न भिन्न जावनु तुम्ही नष्ट भ्रष्ट जावन काय तज्जे हज्जे पाय धोरनु श्वान तुल्य जावन काय भाव आमचे योग्य मोणु तंक चोगनु जोडन काय तंचे दूषणाक जावनु आत्मनाशु कोर्ण काय देवनागरी लिपीन भाषा आमची शिकाई तिज्जे साहित्यार्जनाक यत्नु तुम्ही कराई संस्कृतांत कुनु जल्ली आमची भाषा कोंकणी संस्कृताश्रयान तिज्जो शोधु तुम्ही कराई आम्ही भारतीय मोणु सर्व सज्जनालगी स्नेह भाषा साधनान ऐक्यमत्य हाडाई जाती धर्मु तज्जो तज्जो ताणे ताणे पालुयात स्नेह भाव साधनान ऐक्यमत्य हाडुयात सत्य धर्मु सोणु तुम्ही नीचहीन जावन काय धर्मु क्लेशकारी मोणु भ्रष्ट तुम्ही जावन काय धर्मु लोक धारणाक अद्वितीय कारण धर्म सेवनान जत्त लोक दुःख वारण वेदशास्त्र वाक्य सर्व अशी मोणु संताई पूर्वजालो चांगो मार्गो सज्जनानु सोणकाय।